जग्गा यांचा संघ जय चिरोबा सांगडे, जग्गा इलेवन, जगाचं नाव गाणंही बनवलं सांगडेकरांनी, त्याच्यामुळे लेट्स प्ले। पहिला चेंडू परेश खडकेसाठी, मात्र इथे उत्तम चेंडू राहिला मंगेश पाटील गोलंदाजीच्या मार्गवर। मंगेश पाटील पहिला चेंडू मात्र निर्धाव परेश खडकेसाठी। पाच षटकांचा हा खेळ आणि पाच षटकांच्या या खेळामध्ये मात्र किती धावा जोडल्या जातील। अखूट टप्प्याचा चेंडू इथं पहिल्या चेंडूला जरूर त्यानं चाच पडला, पण पुढचा चेंडू मात्र अखूट टप्प्याचा आला आणि दिला मिडविकेटच्या डोक्यावरून फिरकावून षटकार। चला बॉल द्या, चॉईस केलेले दोन बॉल, त्यापैकी हा दुसरा बॉल घ्या, जर तो आला तर पुन्हा कंटिन्यू केला जाईल। प्रत्येकाला स्कोरिंग बॉल हवा असतो, पण इथे मात्र चेंडू दूर गेला, परंतु परेश खडकेचे बॅट जेव्हा जेव्हा तळपते तेव्हा तेव्हा धावांचा डोंगर दिसतो, तोच परेश खडके तळपतोय आणि मंगेशला दाखवतोय षटकार। चेंडू आलाय, मंगेश पाटील हाही एक उत्तम आणि उत्कृष्ट दर्जाचा गोलंदाज आहे सांगडे संघाचा, आणि तो मात्र गोलंदाजच्या मार्कवर। पहिला चेंडू जरूर चांगला टाकला, निर्धाव चेंडू सांगता झाली, त्यानंतर मात्र लगेचच परेश खडके वेट अँड वॉच करत मिडविकेटच्या डोक्यावरून त्याला षटकार ठोकला। दोन चेंडू बिनबाद सहा अशी सावध सुरुवात आर्य एंटरप्राइजेस रोडपाली संघ करतोय। सुरेख सुरेख चेंडू, क्षेत्ररक्षण खराब, क्षेत्ररक्षण अतिशय खराब, जिथे धाव होती फक्त आणि फक्त एकही कदाचित जड गेली असती, पण तिथे मात्र अशीच चुकला आणि धावा आला तब्बल चार। धन्यवाद। पहिला निर्धाव नंतर मात्र षटकार, इथे खराब क्षेत्ररक्षण, कवरच्या डोक्यावरून खळखळंगला चेंडू गेला चौकारासाठी। आणखीन एक चांगला चेंडू, इथे मात्र वैभवनं चेंडूला पकडलाय, दा मात्र रोखली गेली कवर्समधून, चेंडू फटकावायचा होता जरूर, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण, याच्या अगोदर जर आशिषनं चेंडू पकडला असता कदाचित त्याही चार दहा वाचल्या असत्या, परंतु जर तर वर काही अवलंबून नसताना जर तरशिवाय काही होती नाही, त्याच्यामुळे जर तरमध्ये अटकलेलं क्रिकेट। आडव्या बॅटनं बॅट अँड वॉच ठोकतोय स्क्वेअर लेग आणि मिडविकेटच्या डोक्यावरून एक लाजवाब षटकार। शेतकऱ्यांचं आराध्य दैवत दिपा पाटील साहेब यांचं नाव या एअरपोर्टला शोभून दिसेल तील मात्र शंका नाही, कारण विमानं उतरतील, लँडिंग होतील, त्यावेळेला प्रत्येक वेळेला आमचे कुलदैवत दिपा पाटील साहेबांचं नाव घेतलं जाईल, ही आमच्यासाठी बहुमूल्य आणि अभिमानाची गोष्ट ठरेल। अंतिम चेंडू, आणखीन एक तडाखा, काय सुरेख फटकेबाजी, कवरच्या डोक्यानं उंचावून मारला परेश खडके, जे बॅट तळपती आहे, धावपळकावर धावा येतात तब्बल 20।
छंद नाही रामाचा, तो देह काय कामाचा. एकच नारा एकच नाम, बोला फक्त जय श्री राम जय श्री राम जय श्री राम. हिंदुत्वाचे दगदगते निखार मशाल पुन्हा एकदा हातात घेऊन ही मंडळी हिंदुत्व राखण्यासाठी धडपडती आहे. तुम्हा सर्वांचं योगदान गरजेचं आहे. राष्ट्र टिकवायचं असेल तर धर्म टिकवावा लागेल, एकी दाखवावी लागेल, आणि त्या एकीच्या मुळेच तुमचं राष्ट्र टिकतं. घर असू द्या अथवा गाव, गाव असू द्या अथवा पंचकृती, पंचकृषी असू द्या अथवा तालुका जिल्हा, एकीच्या बळावरच सगळं राज्य निर्माण केलं जाऊ शकतं. सलग तीन चेंडूवर तीन विकेट जर घेतले गोलंदाजाने तर यशवंत कडव भाजप युवा नेता यांच्याकडून तब्बल 1000 बक्षीस दिली जाईल. यशवंत कडव सुधीर नाईक साहेबांचं आगमन झालंय. जिगर वजीर बैलाचे मालक सुधीर नाईक साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या अतिथी कक्षामध्ये स्थान बनवायचं आहे. सुधीर नाईक साहेब, आदरणीय सुधीरजी नाईक सर यांचं मंचाकडे आगमन होतं. शर्यती क्षेत्रामधलं भल्ल मोठं नाव त्यांचं मंचाकडे आगमन होत आहे. वजीर जिगर वजीर बैलाचे मालक त्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि ते आमचे भाऊ आहेत त्याच्यामुळे त्यांचं आणखीन जोरात स्वागत. गोलंदाज आपण पाहतो गोलंदाजच्या मार्कवर आशिष मात्रे डावखुरी गोलंदाज चेंडू हवेत राहिला आहे. फलंदाज मात्र फसला आहे आणि फलंदाज मात्र चिंटू झाला बाद. बबुल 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 पैसा वसूल क्रिकेटच्या खेळामध्ये या माणसानं खेळातून मात्र उत्तम खेळ दाखवत पैसा वसूल करणारा हा खेळाडू. बऱ्याच वेळा या दोन खेळाडूंना सलामीला पाहिलं. आज मात्र चेंडूला बढती देण्यात आली परंतु बढती फसली. पहिल्या षटकामध्ये बऱ्याचला 20 धावा परेश खडकेनं दाखवल्यानंतर मात्र फलंदाज बाद झाला. आशिष मात्रे मात्र चांगली गोलंदाजी करतोय आणि 2 चेंडूवर मात्र 10 धावा एकही नाही आणि 1 फलंदाजाला करतोय बाद. 40+ मास्टरचे सर्व सर्वा राजकुमार जितेकर साहेबांना विनंती करते की आपण अतिथी कक्षामध्ये स्थान बनवायचं. राजकुमार जितेकर, आदरणीय राजकुमार जितेकर साहेब या अतिथी कक्षाने विराजमान व्हा. आपण आपलंही फार मोठं क्रिकेटसाठी योगदान लाभलंय सदैव, त्या आदरणीय राजकुमार दादासाहेबांचं मनपूर्वक स्वागत. गोलंदाज आशिष बबुलसाठी 10 धावा तर पहिल्या षटकामध्ये चांगल्या लागलेत. हलक्या हाताची गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी, आउटसाइड ऑफ स्टंप जवळपास यॉर्कर लाईनचा चेंडू वाईड यॉर्कर चेंडू होता. तिथे मात्र 10 धाव मिळते 1-1 या धावसंख्येनं बबुल आपलं खातं उघडतोय. संघाचं धावसंख्या जाऊन ठेपते 1-1 तब्बल 21 धावा. चांगला चेंडू आशिष मात्र याचा. 3 चेंडू आत्तापर्यंत उत्तम राहिलेत. आताच्या उत्तम गोलंदाजी राहिली आहे परंतु परेश कडकी आता राहील स्ट्राईकवर. जगा 11 चेरोबा सांगडे संघ मात्र पूर्वार्धामागी 10 धावा देतो कारण इथे 89 धावांचाही पाठलाग झाला. 84 धावांचा पाठलाग जवळपास होत आला होता. 99 तर 4 षटकामध्ये 78 धावांचाही पाठलाग होईल की काय असं आर्यन आपल्याला वाटतही होतं कारण पहिल्या षटकामध्ये 30 आल्या. त्याच्यामुळे धावांचा डोंगर रुपये संघाला उभा करावा लागेल कारण आशिष पाटीलसारखा ताकदवान, वैभव भोपीसारखा दर्जेदार खेळाडू सांगण्या संघामध्ये. सूर्यकांत पाटीलची अनुपस्थिती या संघामध्ये. सुधीर या संघाचा चांगला मार्गदर्शक राहिला आहे, उत्तम खेळाडू राहिला आहे. सूर्य गोलंदाजी कारण परेश कडक्याला रोखून धरण्यावर सोपं नाही आहे, ते मात्र रोखून धरलं तर आशिष मात्रेच्या गोलंदाजीवर. 1 धाव्यानं धापडकर धावा लागला त्या 22. अंतिम चेंडू षटकातील षटकामध्ये आतापर्यंत निव्वळ 10 धावा आल्या त्या तब्बल 2. पहिल्या षटकामध्ये 20 धावा 22 धावा. बबुल ऑन स्ट्राईक, गोलंदाज आशिष मात्रे. लेफ्ट आर्म राउंड द विकेट तळाखा जरूर चांगला दिला. क्षेत्ररक्षण तिकडे तैनात आहे, सुंदर क्षेत्ररक्षण मंगेतचं.
धाव मात्र घेतली जाईल फक्त आणि फक्त एक. हे षटक कमालीचं राहिलं सांगड्या संघासाठी, फक्त आणि फक्त तीन धावा. पहिल्या षटकामध्ये गमावलं ते इथे कमावलं आशिष मात्रेनं, आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर आर्य एंटरप्राइजेस रोडपाली संघ जाऊन ठेवतोय तो 1-23. बघा म्हटलं होतं की त्याचं नाव गाण्यामध्ये आलं आणि जग्गा गाजतोय आजकाल, तोही एक उत्तम समालोचक राहिला आहे. जग्गा 11 सांगडे संघाचा, जग्गा 11 चेरोबा सांगडे. यानंतर जय बजरंग बली, श्रेया स्पोर्ट्स नेरे आणि नाईक ऑफ टी स्पेन दादर या दोन्ही संघाच्या संघनायकांना लगेच नाणेफेकीचा संपर्क साधायचा आहे. पेन दादर, नाईक ऑप्टिस, निखिल दादा यांचा संघ बरा यांचं चाललं आहे. अंश हॉटेलचा एकाच बाजूला संघ, एका बाजूला नाईक दादाचा संघ, दोन्ही संघ पॅकर्स मालक बनलेत. त्याच्यामुळे शर्यत कशी रंगते शेवरला ते पाहायला मिळेल. परंतु तत्पूर्वी नाईक ऑप्टिक्स पेन दादरचा संघाचा संघनायक आणि जय बजरंग बळी श्रेया स्पोर्ट्स नेरे या दोन्ही संघाच्या संघनायकांना लगेचच नाणेफेकीसाठी संपर्क साधायचा आहे. नेरे आणि पेन दादर. चला गोलंदाजीच्या मार्कवर आशिष पाटील, स्ट्राईकवर बबुल. 23 धावा दोन षटकांच्या समाप्तीनंतर. 20 मिनिटांमध्ये काही करून चार षटकं संपली पाहिजेत पंच, कारण वेळ खूप चालला आहे. आपल्या रडारमध्ये चेंडू आला, स्लॉटमध्ये चेंडू आला, अगदी पुढ्यात टाकला आशिषनं आणि तोच खेळ कंटिन्यू करताना बबुल ठोकतोय षटकार. एकोणतीस धावा धापडकावरती लागतात षटकारांना. चांगलं आज सुरुवात षटकाची गेली आहे ती म्हणजे बबुलनं. बबुल चांगली फटकेबाजी करतोय. आशिषला प्रहार बसलाय, मोठा फटका बसला षटकाराचा पहिल्या चेंडूवर. आणि धावा ज्या दुसऱ्या षटकामध्ये आशिष मात्र रोखल्या त्या पुन्हा एकदा कमवण्याचं काम रोडपाली संघ करतोय. आर्य एंटरप्राइजेस म्हणजेच दत्ताशेन मुंगाजी वोळे यांचा हा संघ. फिरकी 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 दाखवली जाते आहे, गिरकी घेतली जाते आहे. फिरकीवरती अक्षर नाचवला, गिरकी घेतली, कारण एक मोठा फटका त्यानंतर पुन्हा रोखलं. एक षटकार एक निर्धाव. आशिष पाटील सांगडे संघाचा ट्रम्प कार्ड खेळाडू, नावावरती बाईक्स आहेत. फिरकीची जादूगिरी दाखवली जाती आहे, फिरकी नवीन आक्रमकता दाखवली गेली आहे. कारण आतापर्यंत जोरात घेऊन टाकण्याची परंपरा राखली होती आशिषने, परंतु आत्ता मात्र पहिल्यांदा पाहतो की फिरकी जादूगिरी आशिष शिकतोय. काय सुरेख फिरवलाय. पहिल्या चेंडूवर षटकार, त्यानंतर दोन लागोपाठ निर्धाव चेंडू बबुलला टाकलेत. स्टेप आउट केला आणि इथे मात्र फसवलं गेलं. दोन चेंडू निर्धाव केल्यानंतर बबुलवर प्रेशर क्रिएट झालं, त्याला मात्र राहवलं नाही. स्टेप आउट केलं आणि इथं मात्र ओळखलं की स्टेप आउट केलंय. अकूट टप्प्याचा चेंडू टाकला आशिषनं, यष्ट्यांच्या मागे सुधीरनं चौक कामगिरी बजावली. रनआउटच्या रूपानं दुसरा फलंदाज बाद. धन्यवाद नवीन फलंदाज राहुल. चला नेरे संघात संघनायक आणि पेन दादर संघाचा संघनायक. नाईक ऑप्टिक्स पेन दादर, जय बजरंग बळी श्रेया स्पोर्ट्स नेरे दोन्ही संघाच्या संघनायकांना रिपोर्टिंग करायचे. बबुलवर मात्र एक षटकार जरूर ठोकला बबुलनं, परंतु लागोपाठचे दोन जण निर्धाव खेळल्यानंतर स्टेप आउट केलं. नेरे संघाचे पॅकर आहेत आमचे बंधू महेश पाटील आणि दादर संघाचे पॅकर आहेत नाईक ऑप्टिक्सचे प्रोप्रायटर निखिल नाईक. ओ टू दिनेश बंधू सर. तर नक्कीच पॅकर्स मात्र आपली सगळी मंडळी आहे, त्यांचंही विशेष कौतुक. गोलंदाज आशिष राहुलसाठी फुल टॉस, चेंडू होता नीट साथ समजला नाही, या स्ट्रक्चरमध्ये चासपडला जात आहे. इथे धाव मिळाली असती, परंतु दोन चतुरक्षक नव्हे तर तिघेही चासपडले. निर्धाव चेंडू सांगता होते काय कमाल षटक राहिला आहे,
पहिल्या चेंडूवर षटकार जरूर आला, त्यानंतरच्या लागोपाठचे चार चेंडू तो टाकतो निर्धाव आणि एक फलंदाज बबुललाही तो करतोय बाद. अप्रतिम एक गोलंदाजी, 29 धावा 10 फलकावरती कमबॅक करतोय सांगडे संघ. फ्लाइट फ्लाइट डिलिव्हरी, व्हाईट बॉल, चेंडू लँड नाही करू शकला, व्हाईट बॉल आलाय, एक चेंडू टाकायचा आहे. 30 धावा 10 फलकावरती लागतायत. या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ शिल्लक आहे. तिसरं षटक प्रगतीपथावर असताना राहुल ऑन स्ट्राईक, आशिष फुल टॉस, तिथे मात्र चेंडू लँडिंग नाही करू शकला. एक व्हाईट बॉलनं एक चेंडू वाढला, ते वाढल्या चेंडूवर धावा आले आणखीन एक, परंतु सुंदर षटरक्षण आणि उत्तम गोलंदाजी राहिली. षटकामध्ये धावा आल्या, निव्वळ निव्वळ 8 धावा. यस यस सॉरी सॉरी, रन नाही घेतली, त्याच्यामुळं एकही धाव नाही. कदाचित स्ट्राईक कंटिन्यू करायची होती परेशसाठी. पाणी पाणी घेऊन जा मैदानामध्ये, त्याच्यामुळं धाव घेण्याचा प्रश्न नाही उद्भवला. परेशनं आपल्यावर विश्वास दाखवलाय की 3 षटकांचा खेळ संपला. 29 धावा 10 फलकावरती लागतायत, 30 धावा 10 फलकावरती लागतात. या षटकामध्ये धावा आल्या, तब्बल 7 धावा. पेन दादर संघाचा संगणक आणि नेरे संघाचा संगणक आपण रिपोर्टिंग करा. आपल्याकडे वेळ भरपूर कमी आहे, मेगा फायनल्सचा दिवस आहे, त्यामुळे आपण लवकर लवकर सहकार्य करा. ओ टू दिनेश बंधू सर. अंश हॉटेल ज्याच्यानं पारगाव संघाला पॅक केलं, खऱ्या अर्थानं हरीश परशुराम केदारी साहेब, त्यांचा संघ 2 राऊंड जिंकलेत. त्यानंतर मात्र आपण पाहतोय की नंतर पेन दादर संघ खेळेल, निखिल नाईक ऑप्टिकचे सरेसरा निखिल नाईक यांचा संघ असेल. प्रियांक किल्या म्हणजे पॅकर जीत करावकर, समीर भुईर, विशाल पाटील, निखिल नाईक, रोहिदास नाईक, प्रशांत भुईर, ही सगळी मंडळी आयोजक आहेत. या आयोजकांचं मनपूर्वक स्वागत. चला सामना उशिरा चाललाय पंच, कारण 20 मिनिटांमध्ये 4 षटके कंपल्सरी आहेत. आज आपल्याला फायनल्स खेळवायचे आहेत. सुपर 3 संघ निघतील, त्यानंतरचे सामने आणखीन राहतील 2. आशिष म्हात्रे गोलंदाजच्या मार्कवर, ज्यांना फक्त धावा दिल्या होत्या त्या 3 धावा, तो आशिष म्हात्रे गोलंदाजच्या मार्कवर राहील. डावखुरा गोलंदाज, लेफ्ट आर्म राऊंड द विकेट आणि स्ट्राईकवर राहील परेश खडके. परेश कडकेनं एक धाव का घेतली नाही याचं उत्तर दिलं, तर ठोकायचे होते षटकार. आशिष मात्र पहिला चेंडू षटकार येतोय, चेंडू बराच बाहेर, ऑफसाईडच्या बाहेर चेंडू गेला, व्हाईट बॉल, एका व्हाईटनं धावपळकर धावा लागतील. 37 धावा लागल्या जात आहेत. चौथं षटक प्रगतीपथावर आहे, अजूनही 11 चेंडूचा पूर्वार्ध शिल्लक आहे. पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत, पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. व्ही एच एम लॉजिस्टिकचे सर्वेसर्वा आदरणीय राम जितेकर साहेब
यांचं माझ्याकडे आगमन झालंय. त्याचं विनोदजी म्हात्रे साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत. आणि VHM लॉजिस्टिकचे मालक आदरणीय विवेक सर यांचं मनपूर्वक स्वागत. आणखीन एक चांगला फटका, आणखीन एक. ही जबाबदारी घेणं म्हणजे नेमकं काय असतं हे परेश खडके दाखवतो. एका बाजूनं विकेटची पडझड, एका बाजूनं धावा नाहीत, परंतु दुसऱ्या बाजूनं एकाच टोकाकडून परेश खडके आणखीन एक ठोकतोय चौकार. त्यानंतर वाईड, नंतर डॉट, नंतर चौकार, 11 धावा आता पण 3 चेंडूमध्ये आले. धपलकर धावा लागलेत, 41 धावा. चांगले धावसंख्येकडे आगेकूच करतो. वन मॅन आर्मी कसं असतो ना हे चित्र दिसताना मैदानावरती परेश खडके. हा चेंडू मात्र अगदी परफेक्ट लाईन, कारण वाईड यॉर्करची लाईन आहे ना ही, खूप चांगली लाईन असते, कारण फलंदाजाला अवघड असतं तिथून बॉलला टॅप करणं. आणि तोच चेंडू मात्र आशिष म्हात्रेचा पाहिलाय. डावखुऱ्या गोलंदाजी चांगली गोलंदाजी राहिली आशिष म्हात्रेची. 41 धावा, 10 बॉलकरती आहेत, एक षटकार, एक चौकार, षटकार पण जरूर खाल्ला, पण दोन त्यांना निर्धाव चेंडूही टाकलेत परेशला. चेंडू हवेत आहे, रिकामी जागा हेरली, जाईल चेंडू, जाईल सरळ सीमारेषा बाहेर. हा चेंडू येतोय, या चेंडूला आला षटकार. या षटकाला धापकर धावा लागला, तब्बल 47 धावा. अजूनही 7 चेंडूंचा पूर्वार्ध शिल्लक आहे. आणि परेश खडके जोपर्यंत धावा या मैदानावरती राहील ना, धावांचा पाऊस पडत राहील, कारण परेश खडकेची बॅट तलपली की धावांचा पाऊस रिमझिम नाही पडत, तो धो धो बरसतो. तो बरसताना पाहतोय कमबॅक करण्याची नामी संधी जरूर होती, पण या षटकामध्ये मात्र सगळं बिनसलं. चांगल्या संघाच्या विरोधात हा षटक गेला, कारण ज्याच्यामध्ये चांगली फटकेबाजी पाहिली. 3 षटकार ठोकले, 23 धावा या षटकामध्ये आल्या. आणि ज्या आशिषनं 3 धावा भोजल्या होत्या त्याच आशिषवर ठोकल्या तब्बल 23 धावा. या षटकारानं धापळकरची धावा लागल्या, 50 ओलांडून जाते, 53 धावा. राम जितेकर साहेबांचं येथे आगमन झालंय, त्यांचं सुद्धातून सरच्या स्वागत. ज्ञानेश्वर जितेकर यांनी दिल्या 3 ट्रॉफीज, आणि त्याच्यानंतर राम जितेकर साहेबांचं आगमन. सरचे स्वागत. ओ टू दिनेश मंदे सर. तर नक्कीच कोणतीही स्पर्धा दानशूर दात्यांशिवाय होत नाही, कारण या स्पर्धेला प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाची ट्रॉफी ज्ञानेश्वर जितेकर साहेब दापोली VHM लॉजिस्टिकचे सर्वे साहेब यांच्याकडून देण्यात आले. उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज क्षेत्रक्षेत्र ट्रॉफी आदरणीय बबन शतनाभ तारेकर साहेब, सहयोग तारेकर साहेब यांच्याकडून देण्यात आले. तर ज्यांचा संघ खेळतो आर्य एंटरप्राइजेस, ते आदरणीय नारायण शेठ मुंगाची स्मृती यांच्या स्मृती प्रत्यर्थ आदरणीय दत्ता शेठ मुंगाई साहेब यांच्याकडून सर्व सन्मानचिन्ह देण्यात आले आहेत. तर बाबा किंगचे सर्विस ऋतिक भोईर साहेब यांच्याकडून कूलर. या स्पर्धेसाठी मालिकावीरच्या जी सायकल आहे ती सद्गुरू सिमेंट सप्लायरचे सर्विस कन्हैया शेठ पाटील. आणि सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक म्हणजेच जी गॉगल देण्यात येणार आहे मालिकावीरसाठी, 13,399 रुपयाची गॉगल नाईक ऑप्टिकचे सर्वेसर निखिल नाईक साहेब यांच्याकडून देण्यात येईल. त्याचबरोबर निखिल नाईक यांच्याकडून, निखिल ऑप्टिक्सकडून प्रत्येक सामन्यासाठी मॅन ऑफ द मॅचसाठी गॉगल देण्यात येते. या सर्व दानशूर दात्यांचं मनपूर्वक आपण आभार प्रकट करतो. चला षटक सुरू करा, कारण उशीर होतोय. जीवन पाटील गोलंदाजीच्या मार्कवर, स्ट्राईकवर असेल फलंदाज राहुल. जीवन पाटील गोलंदाजीच्या मार्कवर 53 धावा धापाकडे लागलेत. या षटकामध्ये धावा किती येतील, या मैदानानं आज खूप धावा पाहिलेत. पंच वळत आहेत, पंचाचा इशारा येईल, व्हाईट बॉल, अवांतरची धाव. 3 दक्ष पंच आपण परत, प्रथम पाटील सर, नंदकुमार पाटील साहेब आणि विशालजी पाटील सर कळवे पेन. 54 धावा जीवन गोलंदाजीच्या मार्कवर. हा चेंडू, हा चेंडू मात्र चांगला आहे, हा चेंडू चांगला आहे.
स्ट्राईक घ्यायची आहे जरूर, परंतु स्ट्राईक देण्याचा कसब करायला पाहिजे. एक फलंदाज जो आपले चांगले फलंदाजी करतो त्या फलंदाजाला नॉन स्ट्राईकला ठेवत आपण मोठी फटकेबाजी करण्याचा प्रयत्न नेहमीच अपुरे. क्रिकेट असो हा संस्कार, तुम्हाला इथे माझा चेंडू हवेत राहिला आहे, मोठा फटका कन्वर्ट केला जाईल फुलटा चेंडूला, आणि राहुलनं दाखवलं की फक्त परेशच नाही तर मी पण फटके मारीन, आणि असाच रुबाबा ठोकला षटकार फुलटा चेंडू. धापाकडी लागतायत, पाच चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. जीवनचा हा चेंडू होता फुल टॉस, तिथे मात्र त्यांना विरकावला. चार चेंडूंचा खेळ शिल्लक असेल, चार चेंडूंचा खेळ शिल्लक. एक निर्धाव चेंडू टाकला, एक वाईड, हा चेंडू चांगला आहे. आखोटप्या चेंडू उचली घेईल, एकच धाव घेईल कारण परेश जाईल स्ट्राईकवर. 61 धावा धावपळकडी लागतायत. तीन चेंडूमध्ये धावा किती येतील? पहिल्या सामन्यामध्ये 85 धावांचा राईट उभा राहिला, दुसऱ्या सामन्यामध्ये 45 धावा त्यांचा पाठलाग झाला, तिसऱ्या सामन्यामध्ये चार षटकामध्ये 78 धावा. इथे मात्र चौथ्या सामन्यामध्ये किती धावा उभ्या केल्या जातील? परेश कडके वैयक्तिक 43 वरती खेळतो आहे, 50 करांची नामी संधी त्यालाही आहे, 50 करांची नामी संधी जरूर आहे. चेंडू बराच वेळ हवेत राहिला आहे, हवेच्या बाहेर जातोय. 49 वर मजर मारली जातीय, ठोकते लॉंगॉनच्या डोक्यावरून हा षटकार. पंधरा बॉलमध्ये 49 धावा, अगोदरच्या सामन्यामध्ये 10 चेंडूमध्ये 50 धावा जोडल्या त्या. नेरे संघ रेडी आहे तर पेन दादर, निखिल दादा तुमचा संघ आहे. धावा जोडले जातील का? इथे मात्र स्ट्राईक चेनचा प्रश्न उद्भवेल, एकच धाव मात्र घेतली जाईल आणि एका धावेनं धावपळकावर धावा लागत आहेत. 68 धावा, चेंडूचा खेळ शिल्लक असेल एक. परेशची 50 झाले, जोरदार डाळ्या होऊ द्या. 16 चेंडूमध्ये 50 धावांचा विस्फोटक खेळ, परेश कडके पुन्हा एकदा कडाडलाय आणि वन मॅन आर्मी